आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. काल 15 तारखेला माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक जाहीर केलेली आहे. त्याच्या अनुषंगानं 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये एका उमेदवारासाठी निवडणूक होणार आहे. एका जागेसाठी निवडणूक होणार आहे आणि त्याच्यामध्ये सावंतवाडीमध्ये जवळपास 310 मतदान केंद्र आहेत आणि 2,28,000 एवढे मतदार आहेत. एक आत्ताच्या परिस्थितीमध्ये सर्व राजकीय पक्षांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं त्याच्याबाबत एक सभा आयोजित केली होती. उपस्थित असलेल्या सर्व राजकीय नेत्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. सर्वांनी त्याचं पालन करावं त्याच्यासाठी त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेळोवेळी दिलेल्या गाईडलाईन्स आणि सूचनाप्रमाणे त्यांनी त्याचं पालन होईल अशी अपेक्षा आहे. निवडणुकीचा कार्यक्रम 22 तारखेपासून सुरू होईल. प्रत्यक्ष अर्ज भरण्याची तर त्याच्यासाठी आयोगाने दिलेलं जे नोटिफिकेशन आहे त्याचं योग्य ते नोटिफिकेशन 22 तारखेला प्रसिद्ध होईल. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्याची प्रसिद्धी होईल. आवश्यक असलेल्या मतदारांची किंवा निवडणुकीची कार्यरत यंत्रणा जी आहे ती सर्व यंत्रणा आमची तयारीला कामाला लागली आहे आणि जे मतदान 20 नोव्हेंबरला होणार आहे त्याच्यासाठी माझी यंत्रणा कालपासूनच कामाला लागली आणि त्याची बऱ्यापैकी तयारी आमची झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.